ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ ಗೋವಿಂದ ಹರೇ ಮುರಾರೆ ಹೇ ನಾಥ ನಾರಾಯಣ ವಾಸುದೇವ ಜಿಹೇ ಪಿಬ ಸ್ವಾಮೃತಮೇತ ದೇವ ಗೋವಿಂದ ದಾಮೋದರ ಮಾಧವೇತಿ ವೇಣುಗೀತಂ ಅಥ ಏಕವಿಂಶೋಧ್ಯಾಯ ಅಥ ಏಕವಿಂಶೋಧ್ಯಾಯ ಶ್ರೀಶುಕ ಉಚ ಇಥಂ ಶರತ್ ಸ್ವಚ್ಛ ಜಲಂ ಪದ್ಮಕರ ಸುಗಂಧಿನ ನಿವಿಷದ ವಾಯುನ ವಾತಂ ಸಗೋ ಗೋಪಾಲಕೋಚಿತ ಕುಸುಮಿತ ಬನರಾಜಿ ಸುಸ್ಮಿ ಭೃಂಗ ನಿಜಕುಲ ಘುಷ್ಟ ಸರಹ ಸರಿನ್ ಮಹೇಂದ್ರಂ ಮಧುಪತಿ ರವ ಗಾಹ್ಯ ಚಾರಯನ್ ಗಾ ಸಹ ಪಶುಪಾಲ ಬಜ ಬಲಶ್ಚುಕೂಜ ವೇಣು ತದ್ವ್ರಜ ಶ್ರಿಯ ಆಶ್ರಿತ್ಯ ವೇಣುಗೀತಂ ಸ್ಮರೋದಯಂ ಕಾಶಿತ್ ಪರೋಕ್ಷಂ ಕೃಷ್ಣಸ್ಯ ಸ್ವಸಖೀಭ್ಯೋ ನವರ್ಣಯನ್ ತದ್ವರ್ಣಯಿತುಮಾರಬ್ಧ ಸ್ಮರಂತ್ಯಃ ಕೃಷ್ಣಚೇಷಿತಂ ನಾಶಕನ್ ಸ್ಮರ ವೇಗೇನ ವಿಕ್ಷಿಪ್ತ ಮನಸೋ ನಿರ್ಪ ವರಹಾಪೀಡಂ ನಟವರ ವಪುಃ ಕರುಣಯೋ ಕರ್ಣಿಕಾರಂ ಬಿವ್ರದ ವಾಸಃ ಕನಕ ಕಪಿಶಂ ವೈಜಯಂತೀಂ ಚ ಮಾಲಾಂ ರಂಧ್ರಾನ್ ವೇಣೂರಧರ ಸುಧಯ ಪೂರಯನ್ ಗೋಪ ಬೃಂದೈರ್ ಬೃಂದಾರಣ್ಯಂ ಸ್ವಪದ ರಮಣಂ ಪ್ರಾವಿಶದ ಗೀತಕೀರ್ತಿ ಇತಿ ವೇಣುರವಂ ರಾಜನ್ ಸರ್ವಭೂತ ಮನೋಹರಂ ಶ್ರುತ್ವಾ ವ್ರಜ ಸ್ತ್ರಿಯಃ ಸರ್ವಾ ವರ್ಣಯಂತ್ಯೋಭಿರೇಭಿರೇ ಗೋಪ್ಯ ಉಚುಃ ಅಕ್ಷಣತಾಂ ಫಲಮಿದಂ ನ ಪರಂ ಪಿದಾಮಃ ಸಖ್ಯ ಪಶು ನನು ಬಿವೇಶಯತೋರ್ಭಯಸಿ ಭಕ್ತಂ ವ್ರಜೇಶ ಸುತಯೋರನು ವೇಣು ಜುಷ್ಟ ಯೈವಾ ನಿಪೀತ ಮನುರಕ್ತ ಕಟಾಕ್ಷ ಮೋಕ್ಷಂ ಚ್ಯುತ ಪ್ರವಾಲ ಬರಹಸ್ತವ ಕೋತ್ಫಲಾಬ್ಜ ಮಾಲಾ ನುಪೃಕ್ತ ಪರಿಧಾನ ವಿಚಿತ್ರ ಬೇಷೋ ಮಧ್ಯೆ ಬಿರೇಜ ತುರಲಂ ಪಶುಪಾಲ ಗೋಷ್ಠ್ಯಂ ರಂಗೇ ಯಥಾ ನಟ ಬರೌ ಕ್ವಚ ಗಾಯಮಾನೌ ಗೋಪ್ಯ ಕಿಮಾಚರ ದಯಂ ಕುಶಲಂ ಸ್ಮ ವೇಣುರ್ ದಾಮೋದರಾಧರ ಸುಧಾಮಪಿ ಗೋಪಿಕಾನಾಂ ಭುಂಕ್ತೆ ಸ್ವಯಂ ಯದ ವಸಿಷ್ಠರ ಸಂಹೃದಿನ್ಯೋ ಹೃಷ್ಯಾ ತ್ವಚೋ ಶೃಮುಚ ಮುಮುಚುಸ್ತರ ಭೋ ಯಥಾರ್ಯಃ ಬೃಂದಾವನಂ ಸಖಿ ಭುವೋ ವಿತನೋತಿ ಕೀರ್ತಿಂ ಯದ್ದೇವಕೀ ಸುತ ಪದಾಂಬುಜ ಲಬ್ಧ ಲಕ್ಷ್ಮೀ ಗೋವಿಂದ ವೇಣು ಮನು ಮತ್ತ ಮಯೂರ ನೃತ್ಯಂ ಪ್ರೇಕ್ಷ್ಯಾ ದೃಶಾನ್ನು ಪರತಾ ನ್ಯಸಮಸ್ತ ಸತ್ವಂ ಧನ್ಯಾಸ್ಮ ಮೂಢ ಮತಯೋಪಿ ಹರಿಣ್ಯ ಏತಾ ಯಾನಂದ ನಂದನ ಮುಪಾತ ವಿಚಿತ್ರ ವೇಷಂ ಆಕರ್ಣ ವೇಣುರಣಿತಂ ಸಹ ಕೃಷ್ಣ ಸಾರಃ ಪೂಜಾಂ ದಧುರ ವಿರಚಿತಾಂ ಪ್ರಣಯಾವಲೋಕೈ ಕೃಷ್ಣಂ ನಿರೀಕ್ಷ ಬನಿ ತ್ವತ್ ಸವರೂಪಶೀಲಂ ಶ್ರುತ್ವಾ ಚ ತತ್ವಪಣಿ ಶ್ರುತ್ವಾ ಚ ತತ್ ಕ್ವಣಿತ ವೇಣು ವಿಚಿತ್ರ ಗೀತಂ ದೇವ್ಯೋ ವಿಮಾನ ಗತಯ ಸ್ಮರನುನ್ನ ಸಾರ ಭ್ರಶ್ಯತ್ ಪ್ರಸೂನ ಕವರಾ ಮುಹುರ್ ವಿನಿಭ್ಯ ಗಾವಶ್ಚ ಕೃಷ್ಣ ಮುಖ ನಿರ್ಗತ ವೇಣು ಗೀತ ಪಿಯೂಷ ಮುತ್ತಭಿ ತ ಕರ್ಣಪುಟೈ ಪಿಬಂತ್ಯ ಸಾವಹ ಸ್ಮೃತಸ್ತನಪಯ ಕವಲಃ ಸ್ಮ ತಸ್ಥೋರ್ ಗೋವಿಂದಮಾತ್ಮನಿದೃಶಾ ಶುಕಲಃ ಸ್ಪೃಶಂತ್ಯ ಪ್ರಾಯೋ ಬತಾಂಬ ಬಿಹಗಾ ಮುನಯೋ ಬನೇಸ್ಮಿನ್ ಕೃಷ್ಣೇಕ್ಷಿತಂ ತದುದಿತಂ ಕಲು ವೇಣು ಗೀತಂ ಆರುಹ್ಯ ಯೇದ್ರುಮ ಭುಜಾನ್ ರುಚಿರ ಪ್ರವಾಲಾನ್ ಶೃಣನ್ಯ ಮೇಲಿತ ದೃಶೋ ವಿಗತಾನ್ಯ ವಾಚ ನದ್ಯಸ್ತದಾ ತದುಪಧಾರ್ಯ ಮುಕುಂದ ಗೀತ ಮಾವರ್ತ ಲಕ್ಷಿತ ಮನೋ ಭವಬನ್ ಭಗ್ನ ಬೇಗ ಭವಭಗ್ನ ಬೇಗ ಆಲಿಂಗ ನಷ್ಟ ಗೀತ ಭೂ ಆಲಿಂಗ ನಷ್ಟ ಗೀತ ಮೂರ್ಮಿ ಭುಜೈರ್ಮುರಾರೇ ಗೃಣಂತಿ ಪಾದಯುಗಲಂ ಕಮಲೋಪಹಾರ ದೃಷ್ಟ್ವಾ ತಪೇ ಬ್ರಜ ಪಶುನ್ ಸಹ ರಾಮ ಗೋಪಹಿ ಸಂಚಾರಯಂತ ಮನು ವೇಣು ಮುದೀರಯಂತಂ ಪ್ರೇಮ ಪ್ರವಿದ್ಧ ಉದಿತ ಕುಸುಮ ಬಲಿಭಿ ಸಖ್ಯುರ್ವ್ಯಧಾತ್ ಸ್ವಬಪುಷಾಂ ಬುಧ ಆತ ಪತ್ರ ಪೂರ್ಣ ಪುಲಿಂದೆ ಉರುಗಾಯ ಪದಾಬ್ಜ ರಾಘ ಶ್ರೀ ಕುಂಕುಮೇನ ದಯಿತಾಸ್ತನ ಮಂಡಿತೇನ ತದ್ದರ್ಶನ ಸ್ಮರ ರುಜಸ್ತ್ರೀಣ ರುಷಿತೇನ ಲಿಂಪಂತ್ಯ ಆನನ ಕುಚೇಶು ಜಹೋಸ್ತದಾಧ್ಯೋ ಹಂತಾಯ ಮದ್ರಿ ರಬಲಾ ಹರಿದಾಸ ಬರೆಯೋ ಯದ್ರಾಮಕೃಷ್ಣ ಚರಣ ಸ್ಪರ್ಶ ಪ್ರಮೋದ ಮಾನಂ ತನೋತಿ ಸಹ ಗೋ ಗಣಯೋಸ್ತಯೋರ್ಯತ್ ಪಾನೀಯ ಶೂಯ ವಸಕಂದರ ಕಂದ ಮೂಲೈ ಗಾ ಗೋಪಕೈರನುವನ ನಯತೋ ಅರುದಾರ ವೇಣು ಸ್ವನೈ ಕಲಪದೈಸ್ತನು ಭೃತ್ಸು ಸಖ್ಯ ಅಸ್ಪಂದನ ಗತಿಮತಾಂ ಪುಲಕಸ್ತರುಣ ನಿರ್ಯೋಗ ಪಾಶಕೃತ ಲಕ್ಷಣಯೋರ್ವಿಚಿತ್ರ ಏವಂ ವಿಧಾ ಭಗವತೋ ಯಾ ಬೃಂದಾ ವನಚಾರಿಣಃ ವರ್ಣಯಂತ್ಯೋ ಮಿಥೋ ಗೋಪ್ಯ ಕ್ರೀಡಾಸ್ತನ್ಮಯತಾಂ ಯಯೋ ಇದು ಶ್ರೀಮದ್ಭಾತಿಮಹಾಪ್ರಾಣಿ ಪಾರಂಶಂ ಸಂಹಿತಾಂ ದಶಮಗಂಧಿ ಪೂರ್ವಾರ್ಧೆ ವೇಣುಗೀತ ನಾಮ ಏಕವಿಂಶೋಧ್ಯಾಯ ಶ್ರೀಹರಯೇ ನಮಃ ಕೃಷ್ಣಾಯ ವಾಸುದೇವಾಯ ದೇವಕೀ ನಂದನಾಯ ಚ ನಂದಗೋಪಕುಮಾರಾಯ ಗೋವಿಂದಾಯ ನಮೋ ನಮಃ ಕೃಷ್ಣಾಯ ವಾಸುದೇವಾಯ ಹರಯೇ ಪರಮಾತ್ಮನೆ
परणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। हरि हरि। गोपी गीतम श्रीमद्भागवत दशम स्कंद एकत्रिंशो अध्याय। गोपी गीतम गोप्यौचो जयति तेधिकं जन्मना ब्रजः श्रयत इंदिरा सस्वदात्रहि दयित दृश्यतां दीक्षिता बका त्वयि धृता सवस्त्वां विचिन्वते शरदुदासये साधु जात सत सरचिजोदर श्री मुसादृशा सुरतनाथ ते शुल्कदासिका बरद निघ्नतो नेह किं बद विषजलापेयाद भ्याल राक्षसाद वर्षमारुताद वैद्यतानलाद विषमयात मजात विश्वतो भयात विषवते भयं रक्षिता मोह न खलु गोपिका नंदनो भवान अखिल देहिना मंतरात्मदृग विखन साथी तो विश्वगुप्त सख उदयवान सात्वतांकुले विरचिता भयं विष्णु धुर्यते चरणमेयुषा संसृतेर्भयात करसरोहम कांतकामदं शिरसि देहिना श्रीकरग्रहं व्रजजनार्थियं वीरयोषितां निजजनास्मय त्वं सनस्मिता वद सखे भवत किंकरिष्मनो जलरुहानन चारुदर्शय प्रणत देहिनां पापकर्षण तृणचरानुगम श्रीनिकेतन फणिफणार्पितं ते पदाम्बुजं कृणुकुचे सुनः कृन्दिरीक्षय मधुरया गिरा बल्गुवाकया बुधमनोज्ञया पुष्करे क्षण विधिकरीरिमा वीरमुह्यति रथरसी धुना प्यायस्वन तव कथामृतं तप्त जीवनं कविभिरीडितं कल्मषापं श्रवणमङ्गलं श्रीमदा ततम भुवि गृणन्ति ते भूरिदा जनः प्रहसितं प्रियः प्रेम वीक्षणं विहरणं च ते ध्यानमङ्गलं राशि संविदो या हृदि स्पृशः कुहकनो मनः क्षोभयन्ति चलसि यद व्रजाचारयन् पशून् नलिन सुन्दरं नाथ ते परं शीलतृणाङ्कुरैः सीदति तिनः कलिलता मनः कान्त गच्छति दिनपरीक्षये नीलकुन्तलैर्वनरुहाननौ बिभ्रदापितौ घनरजस्वलं दर्शयन् मोहोर्मनसि न स्मरं वीरयच्छसि प्रणतकामदं पद्मजाचितं धरणिमण्डनं ध्येयमापदि चरणपङ्कजं सन्तमं च ते रमणनस्तनेः स्वर्पया धियं सुरतवर्ध शोकनाशनम स्वरित वेणुना सुष्ठु चुंबित इतरराग विस्मरण नृण पितर वीर नस्तिधरामृत अटति यद भवान्निकानन त्रुटिर्गायते त्वाम पश्यता कुटिलकुंतल श्रीमुखम चते जड़ उदीक्षता पश्मकृदृशा पतिसुतान्वय भ्रातृबान्धवा नति विलङ्घ्यते त्यच्युता गतः गतिविदस्तबोध गीतमोहितः कितवयोसितः कस्ते जन्निषि रहसि संविदं हृच्छयोदयं प्रसितानौ प्रेम वीक्षणं बृहदुरः श्रियो वीक्षधामते मुहुरति स्पृहा मुह्यते मनः ब्रजवनौकसां व्यक्तिरङ्गते विजनान्त्यलं विश्वमङ्गलं त्यजमनाक्षनस्त्वस्पृहात् मनम स्वजन हृद्रुजा यूदन ये सुजात चरण बुरुहम स्तनेशु भीता शन ही प्रियदीम ही कर्कशेशु तेनाटवी मटसी तद व्यथतेन किंस्वी पूर्वादिर्भ्रमतिर्भवदायुषा श्रीमदात्मा प्राणी पारमश्यम संहिता दशम स्कंधे पूर्वादे राशिक्रीडायां गोपी गीत नाम एकत्रिंशोध्याय श्रीहरये नम कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने परतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। युगलगीतम अथ पञ्चत्रिंशो अध्यायः श्रीमद्भागवत दशमस्कन्द पैंतीसौं अध्याय। ओम नमो भगवते वासुदेवाय। श्री शुक उवाच
गोप्यः कृष्णे वनं याते त्वमनुद्रुतचेतसः कृष्णलीलाः प्रगायन्त्योर्निर्दुःखेन वासरान् गोप्य ऊचुः वामबाहुकृतवामकपोलो बलगितभ्रूरधरार्पितमेणुं कोमलाङ्गुलिभिराश्रितमार्गं गोप्यैरयति यत्र मुकुन्दः व्योमयानवनितः सह सिद्धैर्विस्मितास्तदुपधार्य शलजा काममार्गण समर्पितचित्ताः कस्मलं यैरपास्मितनिभ्यः कस्मलं यैरपास्मितनिभ्यः हन्तचित्रमवलः शृणुतेदं हारहास उरसि स्थिरविद्युत् नन्दसूनुरयमात्तजनानां नर्मदो यर्हि कूजितवेणु बृन्दसो ब्रजवृषा मृगगावो वेणुवाद्य हृतचेतस आरात् दन्तदष्टकवलात् हृतकर्णा निद्रिता लिखितचित्रमिवासं बर्हिणस्तव कधातुपलाशैर्बद्धमल्लपरिबर्ह विडम्बः करिचित् सबल आलिशगोपैर्गासमाह्वयति यत्र मुकुन्दः तर्हि भग्नगतयः सरितो वै तत्पदाम्बुजरजो निलनीतं स्पृहयतिर्वयमिव बहु पुण्यः प्रेम व्यपितभुजास्तिमिता बह अनुचरैः समनुवर्णितवीर्य आदिपुरुष इवाचलभूतिः वनचरो गिरितटे सुचरन्तीर्वेणुना ह्वयति गाशयदाहि वनलतास्तरव आत्मनि विष्णुं व्यञ्जयन्ति इव पुष्पफलाढ्या प्रन्तभार विटपा मधुधारः प्रेमहृष्टतनवः ससृजोस्म दर्शनीय तिलको वनमाला दिव्यगन्धतुलसी मधुमतैः अलिकुलैरलघुगीतमभीष्ट माधुर्यन् यर्हि सन्धितवेणु सरसिसारसहं सविहङ्गा चारुगीतहृतचेतस एत्य हरिमुपासतते यतचित्ता हन्तमीलितदृशोद्धृतमौनः सहबलः स्रवगतं सहबलः स्रगवतं सविलासः शानसूचितिभृतो व्रजदेव्यः हर्षयन् यर्हि वेणुरवेण जातहर्ष उपरं भति विश्वं महदति क्रमणशङ्कितचेता मन्दमन्दमनुगर्जति मेघ सुहृदमव्यवर्षद सुमनोऽभि छाया च विदधत प्रतपत्रं विविधगोपचरणे सुविदग्धो वेणुवाद्य उरुधा निजशिक्षा तव सुतः सति यदा धरबिम्बे दत्तवेणुरनयत स्वरजातिः सवनशस्तदुपधार्य सुरेशः सकसर्वपरमेष्ठिपुरोगः कवयानतकन्धरचित्तः कस्मलं ययुरनिश्चिततत्त्वः निजपदाब्जदलै ध्वजभज्र निरजाङ्कुशविचित्रललामयि व्रजभुवः समयन् खुरतोदं भ्रष्मधुरे गतिरीडितवेणुः व्रजतिते न वयं सविलास वेक्षणार्पितमनोभववेगः कुजगतिं गमिता न विदामः कस्मलेन कवरं वसनं वा मणिधरः क्वचिदा गणयन्गा मालया दयितगन्धतुलस्यः प्रणयिनोऽनुचरस्य कदांसे प्रक्षिपन् भुजमगायत यत्र क्वणितवेणुरववञ्चितचित्तः कृष्णमन्नश्नसत कृष्णगृहिण्यः गुणगणाणमनुगत्य हरिण्यो गोपिका इव विमुक्तगृहासः कुन्ददाम कृतकौतुकवेशो गोपगोधनभृतो यमुनायां नन्दसूनुरनघे तव वत्सो नर्मदः प्रणयिनां विजहार मन्दवायुरूपवात्यनुकूलं मानयन्मलयजस्परसेन वन्दिनस्तमुपदेवगणाय वाद्यगीतबलिभिः परिबव्रोहो वत्सलो व्रजगवां यदगाध्रो वन्द्यमानचरणः पथिवृद्धये कृत्स्नगोधनमुपह्यदिनान्ते गीतवेणुरनुगेडितकीर्तिः उत्सवं श्रमरुचा पिदृशेन मुन्नयन् खुररजा सुरितस्र दिशेति सुरिदः शिशयेश देवकी जठरभूरुडुराजः मदविघूर्णितलोचन ईशन् मानदः स्वसुरिदां वनमाली भद्रपाण्डुपदनो मृदुगण्डं मण्डयन् कनककुण्डललक्ष्म्या यदुपतिर्द्विरदराजविहारो यामिनीपतिरिवैषदिनान्ते मुदितवक्त्र उपयाति दुरन्तं मोचयन् व्रजगवां दिनतापं श्रीशुक उवाच एवं व्रजस्त्रियो राजन् कृष्णलीलानुगायति एवं व्रजस्त्रियो राजन् कृष्णलीलानुगायति रेमिरेहः सुतचित्ता स्तन्मनस्का महोदयः।
रेमि रेह सुता चित्ता स्तन्मनस्का महोदय एवं ब्रजस्त्रियो राजन् कृष्णलीला नुगायते रेमि रेह सुता चित्ता स्तन्मनस्का महोदय इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दश स्कन्धे पूर्वार्धे वृन्दावन क्रीडायां गोपिका युगल गीतं नाम पञ्चत्रिंशोऽध्यायः श्रीहरये नमः श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव जिह्वे पिब स्वामृतमेत देव गोविन्द दामोदर माधवेति एवं ब्रुवाणा विरहातुरा भृशं ब्रजास्त्रियः कृष्ण विषक्त मानसा विसृज्य लज्जां रुरुदुः स्मसुस्वरं गोविन्द दामोदर माधवेति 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 अक्रूर स्तुति अथ चत्वारिंशोऽध्यायः अक्रूर उवाच न तोऽस्म्यहं त्वाखिल हेतु नारायणं पुरुषमाध्यमव्ययं यन्नाभिजाता दरविन्दकोशात् ब्रह्मा विराशीर्यत एष लोकः भूस्तोय मग्निः पवनः खमादिर्महानजादिर्मन इन्द्रियाणि सर्वेन्द्रियार्था विबुधाश्च सर्वे ये हेतवस्ते जगतोऽङ्गभूताः नैते स्वरूपं विदुरात्मनस्ते ह्यजादयो नात्मतया गृहीतः अजोऽनुबद्धः सगुणैरजाया गुणात् परं वेद न ते स्वरूपं त्वां योगिनो यजन्त्यद्धा महापुरुषमीश्वरं साध्यात्मं साधिभूतं च साधिदैवं च साधवः त्रय्या च विद्यया केचित् त्वां वै वैतानिका द्विजाः यजन्ते विततैर्यज्ञैर्नानारूपामराख्यया एके त्वाखिलकर्माणि सन्निश्योपशमं गताः ज्ञानिनो ज्ञानयज्ञेन यजन्ति ज्ञानविग्रहम् अन्ये च संस्कृतात्मानो विधिना भीते न ते यजन्ति त्वन्मया अस्त्वां वै बहुमूर्तेकमूर्तिकं त्वामेवान्ये शिवोक्तेन मार्गेण शिवरूपिणं बहुआचार्यविभेदेन भगवन् समुपासते सर्वम् एव यजन्ति त्वं सर्वदेवमहेश्वरं येऽप्यन्यदेवता भक्ता यद्यप्यन्यधियः प्रभो यथादि प्रभवा नद्यः पर्जन्या पूरितः प्रभो विशन्ति सर्वतः सिन्धुं तद्वत्त्वां गतयोन्ततः सत्वं रजस्तम इति भवतः प्रकृतिर्गुणाः तेषु हि प्राकृतः प्रोता आब्रह्मस्थावरादयः तुभ्यं नमस्ते स्त्वभिषक्तदृष्टये सर्वात्मने सर्वधियं च साक्षिणे गुणप्रवाहोय मम विद्यया कृतः प्रवर्तते देवनृतिर्यगात्मसु अग्निर्मुखं ते बनिरङ्घ्रीरीक्षणं सूर्यो नभो नाभिरथो दिशः श्रुतिः द्यौकं सुरेन्द्रास्तव बाहवर्णवाः कुक्षिर्मरुद्प्राणबलं प्रकल्पितं रोमाणि वृक्षौषधयः शिरोरुहा मेघा परस्यास्थिनखानि केते द्रयः निमेषणं रात्रिहनि प्रजापतिर्निर्ध्वस्तु वृष्टिस्तव वीर्यमिष्यते त्वय्यव्ययात्मन् पुरुषे प्रकल्पिता लोकाः सपाला बहुजीवसङ्कुलाः यथा जले सञ्जिहते जलौकसो पिरुम्बरे वा मशका मनोमये यानि हरूपाणि किडनाथं विवर्षि तैरामृषुशुचो लोका मुदा गायन्ति ते यशः नमः कारणमत्स्याय प्रयाभिचराय च हय श्रीश्रे नमस्तुभ्यं मधुकैतव मृत्यवे अगुपाराय बृहते नमो मन्दरधारिणे चित्युद्धारविहाराय नमः शूकरमूर्धये नमस्तद्भुतसिंहाय साधुलोकभयापह वामनाय नमस्तुभ्यं क्रान्तत्रिभुवनाय च नमो भृगूणां पतये दृप्तक्षेत्रवनाच्छिरे नमस्ते रघुवर्याय रावणान्तकराय च नमस्ते वासुदेवाय नमः शङ्कर्षणाय च प्रद्युम्नाय निरुद्धाय सततां पतये नमः नमो बुद्धाय शुद्धाय दैत्यदानवमोहिने म्लेच्छप्राय क्षत्रहन्त्रे नमस्ते कल्किरूपिणे भगवन् जीवलोकोऽयं मोहितस्तव माया अहं ममेत्यं सद्ग्राहो भ्राम्यते करं रत्मसो अहं चात्मात्मजागार दारार्थ स्वजनादिशो भ्रमामि स्वप्नकल्पेषु मूढः सत्यधिया विभो अनित्यानात्मदुःखेषु विपर्ययमतिर्ह्यहं द्वन्द्वा
रामस्तम उभिष्ट न जाने त्वात् मनः प्रियं यथा बुधो जलम हित्वा प्रतिच्छन्नं तद्वद् भवे अभेति मृगतृष्णां वै तद्वत्त्वाहं परामुखः नोत्सहेऽहं कृपणधि वामकर्म हतं मनः नोत्सहेऽहं कृपणधि कामकर्म हतं मनः रोद्धुं प्रमाथिभिश्चार्थैर्ह्रियमाणा ह्रियमाणमितस्ततः शूहं तवाङ्घ्र्यपगतोऽस्म्य सतां दुरापं तच्चाप्यहं भवदनुग्रह ईश मन्ये पुंसो भवेद्यर्हि संसरणापवर्गस्त्वय्यब्जनाभ सदुपासनया मतिः स्यात् नमो विज्ञानमात्राय सर्वप्रत्ययहेतवे पुरुषेश प्रधानाय ब्रह्मणे नन्तशक्तये नमस्ते वासुदेवाय सर्वभूतक्षयाय च ऋषिकेश नमस्तुभ्यं प्रपन्नं पाहि मां प्रभो श्रीमद्भागवतमहा प्राणिपारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे पूर्वार्धे अकुरस्तुतिर्नाम चत्वारिंशोऽध्यायः श्रीहरये नमः श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे नाथ नारायण वासुदेव जिह्वे पिब स्वामृतमेत देव गोविन्द दामोदर माधवेति मल्लानां असनिर्णीणां नरवरः स्त्रीणां स्मरो मूर्तिमान् गोपानां स्वजनो सतां क्षितिभुजां शास्ता स्वपितुः शिशोः मृत्युर्भोजपतेर्विराड विदुषां तत्त्वं परं योगिनां वृष्णीनां परदेवतेति विदितो रङ्गं गतः साग्रजः। जय जय श्रीकृष्ण। श्री कृष्णचंद्र भगवान को जय। वृंदावन बिहारी लाल को जय। सत्य सनातन वैदिक धर्म को जय। पशुपतिनाथ भगवान को जय। गुहेश्वरी माता को जय। बागमती गंगा को जय। सालग्राम भगवान को जय। मुक्तिनाथ भगवान को जय। श्री कृष्ण गंडकी माता को जय। बराह क्षेत्र को जय। कोशी कौशिकी माता को जय। श्रीदेवी सहित श्वेत बराह देवता को जय। रेणा देवी माता को जय। मालिका भगवती को जय। महाकाली महालक्ष्मी महा सरस्वती को जय। मांडव्य ऋषि महाराज को जय। सदाशिव महाराज को जय। संपूर्ण पितृहरू को जय। जय जय श्री राधे श्याम हर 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 महादेव। सद्गुरु चरण कमलेभ्यो नमः। सद्गुरु भगवान को जय। राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम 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 राधे राधे। ज्ञेयं गीता नाम सहस्रं ध्येयं श्रीपतिरूपमजस्रं नेयं सज्जन संगे चित्तं ध्येयं दीनजनाय च वित्तं भज गोविंदं गोविंदं भज मूढमते गोविंदं भज मूढमते।